जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या. म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्या किंवा तुम्हाला काही पण प्रॉब्लेम असल्या आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलाइट मोशन ओपन केला. अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला ग्रुपवरती टच करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं खाली आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजेस कशा पद्धतीने ॲड करायचे आहेत, तर खाली तुम्हाला इथं सर्वात खाली एक इमेज दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला कॉपी एक दिसणार आहे. तर त्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 4 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि खाली तुम्हाला इमेजच्या ऑप्शनवरती टच करून एक कोणता पण इमेज तिथे घेऊन घ्यायचा आहे. तर आपण तिथे एक इमेज घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत तुम्हाला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर तुम्हाला इथं कॉपी एक, त्याच कॉपी एकवरती टच करून तुम्हाला तोच इमेज तिथे ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे जिथं कॉपी 1, कॉपी 2, कॉपी 3, कॉपी 4 आणि कॉपी 5. आता फक्त आपल्याला कॉपी 2मध्येच आपल्याला एकच इमेज ॲड करून घ्यायचा आहे. एक इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं. समोर आल्यानंतर इथं कॉपी 3, या कॉपी 3मध्ये आपल्याला इथं एक इमेज ॲड करून दुसरावाला इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. दुसरावाला इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला इथं कॉपी 3 आणि 4 दिसणार आहे. तर कॉपी 3मध्ये आपल्याला जो इमेज आपण आता घेतलेला आहे तोच इमेज आपल्याला तिथं घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं कॉपी 4मध्ये आपल्याला जो इमेज आपण घेणार आहोत तोच इमेज आपल्याला समोर कॉपी 4मध्ये आपल्याला तोच इमेज तिथं घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला कॉपी 4 आणि कॉपी 5 दिसणार आहे. तर कॉपी 4मध्ये आपल्याला तोच इमेज तिथं घ्यायचा आहे. तोच इमेज घेतल्यानंतर कॉपी 5मध्ये आपल्याला इथं परत दुसरा इमेज आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या ग्रुपमध्ये इमेजेस ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं 7.40 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर क्लोजवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपल्या बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर बीटप्रमाणे आपल्याला इथं 4 इमेजेस पहिले आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण इथं 4 इमेजेस पहिले आपले ॲड करून घेऊया. चार इमेजेस ॲड केल्यानंतर आपल्याला इथं 4 इमेजेसच्या समोर आपल्याला इथं 9.5 सेकंदापासून आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आणि आपल्याला इथं 4.5च्या रेशोमधलाच फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर आपण तिथं एक फोटो घेऊन घेऊया. फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं कशा पद्धतीने ॲड करायचे आहेत, आपल्याला इथं या बीटपर्यंत यायचं आहे. इथे आपण एकदम छोटे बीट दिसणार आहेत त्याच्या शेवटच्या बीटपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला इथे या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि त्या फोटोवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर आपल्याला त्याचा समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. नंतर परत समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे आणि परत समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे.
आणि परत समोरच्या बिटपर्यंत येऊन आपल्याला त्या फोटोवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहे आणि समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे, डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहे आणि त्या फोटोवरती टच करून समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे, परत त्या फोटोवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे आणि परत त्याचा समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे, डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे आणि त्याचा समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्या प्रत्येक बिटपर्यंत आपल्याला डुप्लिकेट लेअर करायची आहे आणि समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे, डुप्लिकेट लेअर करायची आहे आणि समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत आपल्याला समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे, परत डुप्लिकेट लेअर करायची आहे आणि त्याचा समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. समोरचा पार्ट कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खालचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या वरच्या फोटोवरती टच करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे. इथपर्यंत लहान करून घेतल्यानंतर त्या फोटोवरती टच करून त्याची बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोक ऑन करून घेतल्यानंतर परत समोरच्या इमेजपर्यंत यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तो पण आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि जो आधीचा केला त्याच्यापेक्षा आपल्याला थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन आपल्याला स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे, वरच्या फोटोवरती टच करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला परत तो फोटो पण आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि त्या फोटोपेक्षा आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन आपल्याला स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि कलर आपल्याला ब्लॅकच ठेवायचा आहे. परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे आणि वरच्या फोटोवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लहान करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे आणि स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्वच फोटो इथं लहान करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या समोरच्या बिटपासून आपल्याला इथं 3 फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत, सिंगल. त्यानंतर या बिटपासून आपल्याला इथं हे फोटो आपण सेम केलेली पद्धत आपल्याला इथं एक फोटो लावून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याचे डुप्लिकेट लेअर करत जायचं आहे. परत आपल्याला 3 लावायचे आहेत, परत इथून आपल्याला डुप्लिकेट करत जायचं आहे, परत इथून 3 लावायचे आहेत, परत इथं आपल्याला डुप्लिकेट करून घ्यायचे आहेत, परत इथं 3 लावायचे आहेत, परत इथं डुप्लिकेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत इथं 3 लावून आपल्याला इथं डुप्लिकेट करून अशा पद्धतीने आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फटाफट माझे फोटो इथं ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले फोटो ॲड करून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला सांगतो एकदा बघून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला फोटो सर्व आपल्याला ॲड करत यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शेकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 नंबरवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 7.40 सेकंदापर्यंत यायचं आहे. 7.40 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं खाली इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला समोरच्या 4 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. चार इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं डुप्लिकेट केलेल्या लेअर आपल्याला सर्व सोडून द्यायचे आहेत. परत आपल्याला इथं 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत आपल्याला इथं हे डुप्लिकेट लेअर केलेले सोडून द्यायचे आहेत. परत 3 घ्यायचे आहेत. परत आपल्याला इथं डुप्लिकेट लेअर केलेले सोडत आपल्याला इथं लास्टपर्यंत 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी इफेक्ट सर्वच इमेजेसला पेस्ट करत गेलो तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे. त्याकरता मी इथं व्हिडिओ स्किप करतो आणि सर्व इफेक्ट आपले ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपला 1 नंबरचा इफेक्ट इथं देऊन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथे शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 9.5 सेकंदापर्यंत यायचं आहे. 9.5 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला समोरच्या
इमेजपर्यंत यायचं. समोरच्या इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचा, इफेक्ट पण जायचा, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला याचा स्टाईल जो आहे तो आपल्याला इथं ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या बाकी सर्वच इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि आपल्याला त्याचा जो स्टाईलचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथं ऑफ करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. स्टाईलचा जो डोळा आहे तो आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे. फक्त खालच्या फोटोला ऑफ करून घ्यायचा नाही आहे आणि बाकी सर्व फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटोला इफेक्ट ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, मटेरियल पासवर्ड आहे 0920. तर आपण इफेक्ट आपल्या इथं देऊन झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आपल्याला इथं 7.40 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एका फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं आपला स्पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग वेबसाईटमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.